वेलकम बॅक टू विनया भटक्या. आमचं टूरचा आजचा दुसरा दिवस आहे आणि आलेलो आहे खजुरावमध्ये. आता बसलो आहे ते ब्रेकफास्टला. मागच्या साईडला बघताय ते बघा, हा धाबा दिसतो आहे. ह्या धाब्यावर बसलेलं आहे आणि ही सगळी आमची मंडळी पण आहेत. हा ब्रेकफास्टला इथे हा सामोसा दिसतो आहे. ही सामोस्याची चटणी आहे, पोहा आहे. तर धाब्यामध्ये इथे मिळतात पुरी भाजी, समोसा, पोहा, असं बरंच काय काय इथे मिळते. बघा इथे डोसा पण चाललेला आहे. हा डोशाचा इथे प्रकार चालू आहे. इथे ओनियन उत्तप्पा चालू आहे, ओनियन पराठा चालू आहे. हा बघा मसाला डोसा, किती मोठाच्या मोठा मसाला डोसा आहे. एवढा मोठा मसाला डोसा दिला आहे त्याने. साधा डोसा आहे, त्याच्याबरोबर चटणी चटणीनंतर भाजी पण आहे वाटतं काहीतरी. ही भाजी दिली आहे त्यांनी. आता ब्रेकफास्ट झाल्यानंतर आम्ही निघत आहोत ते इथूनच्या खजुराहोच्या मंदिराचा कॉम्प्लेक्स बघायला. 3 कॉम्प्लेक्स आहेत, त्यातला काल एक कॉम्प्लेक्स केला. आता आज राहिलेले 2 कॉम्प्लेक्स आहेत, ते बघण्याकरता आता आपण निघतो आहे. ब्रेकफास्ट झाल्यानंतर आपण आता आलेलो आहे ते सदन कॉम्प्लेक्समध्ये चतुर्भुज मंदिराला भेट देण्यासाठी. समोर दिसते हे चतुर्भुज मंदिर आहे. हे मंदिर खजुराहोच्या इतर मंदिरापेक्षा थोडे वेगळे आणि शांत स्वरूपाचे असून हे मंदिर भगवान विष्णूला समर्पित केलेले आहेत. चला आपण जरा आपल्या गाईडकडनं थोडीशी या मंदिराबद्दलची माहिती घेऊ. हमारा नाम रामजी पाल है। आप खजुराहो में आए हैं, हम आपका तहे दिल से स्वागत करते हैं। ये प्रथम मंदिर आप देखने आए हैं। इस मंदिर का नाम चतुर्भुज है। 4 भुजा वाले विष्णु भगवान के दर्शन होंगे। जहाँ पे 3 भगवान है इस मूर्ति में। हेड शिवा है, बॉडी विष्णु है, लेग कृष्णा है। त्रिभंग मूर्ति के दर्शन होंगे। खजुराहो में एक ही ऐसा मंदिर है जिसका दरवाज़ा पश्चिम की ओर है। सारे मंदिर जो भी इसके बाद देखोगे, सारे मंदिरों का दरवाज़ा पूरब की दिशा में होगा। इन मंदिरों का निर्माण बलुआ पत्थर से किया गया था, सैंडस्टोन। यहाँ से 45 किलोमीटर दूर पन्ना, जहाँ पे हीरों की खदान है, वहाँ से ये पत्थर उठाया गया था। खजुराहो के मंदिरों का निर्माण राजा चंदेलों ने कराया था। राजा का नाम था चंद्रवर्मन, हर्षवर्मन, यशोवर्मन, लक्ष्मण वर्मन, विद्यावर्मन। पीढ़ी दर पीढ़ी इन टेम्पल्स का निर्माण 9वीं शताब्दी से और 12वीं शताब्दी के बीच किया गया था। ना तो इसमें कोई केमिकल है, ना कोई पदार्थ है, ना कोई सीमेंट है। पत्थर को काट करके, सजा करके इंटरलॉकर सिस्टम कर दिया। जैसे बच्चों के खिलौने फंसते हैं, उस प्रकार से मूर्तियों को फंसाया गया है। आइए अंदर चलेंगे। या मंदिराची रचना मुखमंडप, मंडप, अंतराळ आणि गर्भगृह अशी ठेवलेली असून आता आपण जे चाललो आहे ते प्लॅटफॉर्मवर जाऊया. खजुराहोच्या चतुर्भुज मंदिराची जगती म्हणजेच त्याला प्लॅटफॉर्म म्हणतात. या मंदिराचा वास्तुकलेचा एक अविभाज्य आणि महत्त्वाचा भाग आहे. चतुर्भुज मंदिर हे एक उंच जगतीवर बांधलेलं आहे आणि जमिनीपासून मुख्य प्लॅटफॉर्मला पोचण्यासाठी साधारण 10 ते 12 पायऱ्या आपल्याला चढाव्या लागत आहेत. त्या तुम्ही दिसत आहेत त्या पायऱ्या आहेत. चतुर्भुज मंदिराचा प्लॅटफॉर्म इतर मंदिरांच्या तुलनेत बराच मोठा आहे, कारण या मंदिराच्या मुख्य वास्तूभोवती प्रदक्षिणा घालण्याकरता ही जागा पुरेशी अशी आहे. आता आपण बघूया मंदिराच्या ज्या वॉल्स आहेत त्या बघूया. इतर मंदिराच्या तुलनेत चतुर्भुज मंदिराच्या ज्या बाह्य भिंती म्हणजेच आपण एक्सटेरियर वॉल्स आहेत, या थोड्या अधिक शिस्तबद्ध आणि कमी गजबजलेल्या वाटतात. पण त्यातील कोरीव काम जे आहे ते अतिशय उच्च दर्जाचं इथे आपल्याला पाहायला मिळते. मंदिराच्या या बाह्य भिंतीवर खालपासून जर आपण बघितलं, मूर्तीचे 3 स्तर असे केलेले आहेत आणि हे थर संपूर्ण मंदिराभोवती फिरतात आणि ज्याच्यामुळे मंदिराला एक शिस्त किंवा लयबद्ध स्वरूप असे प्राप्त झालेले आपल्याला दिसतंय. खालच्या थरामध्ये प्रामुख्याने दिग्पाल म्हणजेच 8 दिशांचे रक्षक आणि विष्णूच्या विविध रूपांच्या मूर्ती आहेत. मधला आणि वरचा थर जो आहे त्यामध्ये अप्सरा, नर्तकी आणि देवाच्या मूर्ती आपल्याला कोरलेल्या इथे दिसत आहेत.
चतुर्भुज मंदिराच्या भिंतीवर असलेल्या या अप्सरांच्या मूर्ती खूपच प्रसिद्ध आहेत. या अप्सरांच्या आपल्याला विविध मुद्रा या ठिकाणी पाहता येतात. यातील काही अप्सरा आरशात पाहत असतात, पायातील काटा काढताना आहेत, केस विंचरताना आहेत किंवा वाद्य वाजवताना आपल्याला दिसत आहेत. या मूर्तीमध्ये स्त्रियांचे शरीराचे वळण आणि त्यांच्या चेहऱ्यावरील हावभाव इतके जिवंत आहे की दगडातही लवचिकपणा जाणवतो. याच्यावरनं तुम्हाला कळेल की त्यावेळची जे कामगार कलाकुसर करणारे जे लोक होते ते किती स्किलफुल असे होते. इवन तुम्हाला या मंदिराच्या इथे हे विष्णूचे मंदिर असल्यामुळे बाह्य भिंतीवर आपल्याला विष्णूच्या अवतारांना महत्त्वाचे स्थान दिलेले सुद्धा आपल्याला दिसतंय. कारण इथे नृसिंह आणि इतर अवतार सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. विशेषतः भगवान नृसिंह आणि वराह अवताराच्या मूर्ती अत्यंत रेखीव अशा इथे कोरलेल्या आपल्या इथे दिसत आहेत. या मूर्तीच्या बाजूला लहान स्वरूपात भक्त आणि सेवकाच्या आकृत्या सुद्धा आपल्याला इथे दिसत आहेत. खजुराहो शैलीचे वैशिष्ट्य असलेला व्याल म्हणजेच एक त्याला म्हणतात काल्पनिक प्राणी आहे, ज्याचे शरीर सिंहाचे आणि तोंड इतर प्राण्यांचे असते. येथेही तो आपल्याला पाहायला मिळतो आणि खजुराच्या बऱ्याचशा मंदिरावर आपल्याला तो दिसतो आणि हा एक शक्तीचे प्रतीक म्हणून मानले जाते. आणि ह्या चतुर्भुज मंदिराचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे इथे शृंगारिक शिल्पे, म्हणजे आपण जी खजुराहोची शिल्पे म्हणून प्रसिद्ध आहेत, कमी किंवा नगण्य आहेत. इतर मंदिराच्या तुलनेत हे मंदिर अधिक सात्विक आणि आध्यात्मिक स्वरूपाचे आहे. मंदिराचा पाया खूप उंच असून त्यावर हत्तीच्या रांगासुद्धा कोरलेल्या आपल्याला दिसत आहेत. आता आपण ह्याच्यानंतर प्रवेश करतो तो मंडपमध्ये. मंडप म्हणजे एक साधारण मोठा चौकोनी भाग असा आहे इथे. आणि हा भाग जो असतो तो भक्तांना एकत्र आणण्यासाठी असतो. आणि याच्या छत्राच्या रचना एक घुमटकार असे आहेत आणि तो स्तंभावर टिकलेला असा आपल्याला दिसतोय. मंडप आणि छतावरती नक्षी आत गेल्यानंतर आपल्या वरच्या बाजूला दिसते, ते तुम्ही नक्कीच ते बघा. बघण्याच्या सारखे म्हणजे इथे छतावर कमळाच्या पाकळ्यांप्रमाणे गोलाकार कोरीव काम केलेले आपल्याला दिसते. आणि हे काम इतके अचूक आहे की ते दगडाचे नसून लाकडाचे असावे हे असं सुद्धा आपल्याला वाटतं. त्याच्यानंतर आपण प्रवेश करतो तर अंतराळमध्ये, म्हणजे मंडप आणि मुख्य गाभारा यातील हा एक अरुंद रस्ता आहे आणि हा भाग थोडा अंधारलेला असतो. अंतराळामध्ये आपण प्रवेश करताना हा वास्तुकलेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. हा भाग म्हणजे मंदिराचा मंडप आणि गर्भगृह यांना जोडणारा एक छोटासा रस्ता किंवा पॅसेज असतो. अंतराळ हा मंडप आणि गर्भगृह याला ट्रान्झिट झोनसुद्धा आपल्याला म्हणता येईल. अंतराळाची सर्वात मोठी ओळख म्हणजे गर्भगृहाचे अत्यंत नक्षीदार असे हे प्रवेशद्वार आपल्याला दिसते. अंतराळातून गर्भगृहाकडे पाहताना वरच्या बाजूला तुम्हाला दिसेल एक मकर तोरण आणि हे मांगल्याचे आणि संरक्षणाचे एक प्रतीक आहे. प्रवेशद्वाराच्या चौकटीवर सुद्धा खालच्या बाजूला आपल्याला मकरवाहिनी, गंगा, कुर्मवाहिनी म्हणजे कासवावर बसलेली यमुना यांच्या सुंदर मूर्ती आपल्याला दिसत आहे. भक्त या पवित्र नद्यांचे स्मरण करून मगच देवाच्या समोर जातो अशी ही कल्पना आहे. नंतर आपण जे बघतोय ही 9 फूट उंच विष्णूची स्थानक म्हणजे उभी मुद्रेत अशी मूर्ती आहे. ही मूर्ती साधारण एक 9 फूट म्हणजे 2.7 मीटर उंच असून एकाच अखंड वालुकामय भाषणातून म्हणजे स्टँडस्टोन वरून कोरलेली आहे. भगवान विष्णू येथे स्थानक म्हणजे उभ्या मुद्रेत आहेत. ही मूर्ती उंच पीठावर स्थित असल्यामुळे ती अधिकच आपल्याला भव्य वाटते. नावाप्रमाणेच देवाला 4 हात आहेत. हे हात विष्णूच्या सर्वव्यापी शक्तीचे प्रतीक आहे.
या मूर्तीच्या हातामागे आयुधे आणि मुद्रा अतिशय नाजूकपणे सुद्धा आपल्याला कोरल्या दिसत आहेत. वरचा उजवा हात हा अभय मुद्रेत आहे, जो भक्तांना संरक्षणाचे आश्वासन देतो. वरचा डावा हात जो आपल्याला दिसतोय तो शंख धरलेला आहे, तो उत्पत्तीचे प्रतीक आहे. खालचा उजवा हात आहे, त्याच्या हातात वरदा मुद्रा किंवा काही माळा असल्याचे सुद्धा दिसते. आणि खालचा डावा हात आहे, त्यात चक्र किंवा गदा दिसले. खजुराच्या विष्णूच्या इतर मूर्तीच्या तुलनेत ही मूर्ती त्रिभंग अवस्थेत आहे, म्हणजेच शरीर तीन ठिकाणी किंचित वाकलेलं आहे, म्हणजेच मान, कंबर आणि गुडघा. यामुळे मूर्तीमध्ये एक प्रकारचा जिवंतपणा आणि गतिशीलता आपल्याला जाणवते. ती सहसा तुम्ही जर बघितलं तर उभ्या मूर्तीमध्ये कमी दिसते. आणि विष्णूच्या चेहऱ्यावर अतिशय शांत व सौम्य ध्यानस्थ भाव आहेत. आणि त्यांच्या डोळ्याची रचना, स्मितात्य हास्यसुद्धा प्रेक्षकांना आकर्षित करते. असं होतं आपलं हे चतुर्भुज मंदिर. आता आपण इथून पुढे जाऊया ते दुसऱ्या मंदिर बघण्याकरता. आता आपण आलेलो आहे ते दुलादेव मंदिर बघण्याकरता. हे मंदिर जे आहे हे सदन कॉम्प्लेक्समधलं सर्वात महत्त्वाचे आणि शिल्पकलेने नटलेलं असं हे मंदिर मानले जाते. हे मंदिर भगवान शिवाला समर्पित केले असून इथे शिवलिंगाची सुद्धा नेहमी पूजा केली जाते. या मंदिराचे नाव दुलादेव आणि या नावाचा उगम कसा झाला तर दुल्हा म्हणजे नवरदेव या शब्दावरून झाला असावा अशी इथूनच्या लोकांची समजूत आहे. आता हे मंदिर बघायला गेलं तर साधारण इसवी सन 1100 ते 1150च्या दरम्यान चंदेल राजाच्या काळात बांधले गेले. आणि असं पण म्हटलं जातं की खजुराहोमध्ये बांधलेल्या सर्व मंदिरांपैकी हे शेवटचे मोठे मंदिर म्हणून केलेले आहे. ज्या लहान शिखरांचा आपल्याला समोर समूह दिसतोय त्या काही वर्षापूर्वी मंदिराच्या शिखरावर वीज पडल्याने कळसाचे थोड्याफार प्रमाणात नुकसान झाले असे आमच्या गाईंनी सुद्धा आम्हाला सांगितले. आता ह्या मंदिराचा पाया जो आहे तो सप्तरथ प्रकाराचा आहे. म्हणजेच काय तर मंदिराच्या भिंतींना 7 कोनामध्ये विभागले गेले आहेत आणि ज्याच्यामुळे प्रकाशाचा खेळ आणि सावलीचा सुंदर परिणाम दिसून येतो. हे मंदिर मागे आपण जे बघितली मंदिर त्याचप्रमाणे निरंतर प्रकारातील आहे. म्हणजेच काय तर ज्या मंदिराच्या आतमध्ये आपल्याला देवाला प्रदक्षिणा घालता येत नाही आणि प्रदक्षिणा आहे ती बाहेरनं आपल्याला करायला लागते. मंदिराच्या बाह्य भिंती आपण जर आता बघायला गेलो तर त्या भिंतीवर सुद्धा मागील मंदिरांप्रमाणेच अप्सरा, नर्तकी आणि विविध मुद्रांमधील मानवी आकृत्या अप्रतिम कोरलेल्या दिसत आहेत. येथील शिल्प जी आहेत ती तुम्ही जर नीट बघितली तर अधिक नाजूक आणि प्रभावी वाटतात असे सगळेजण बोलतात. आता त्याच्याकरता आपल्याला त्याच्यावर व्यवस्थित डिटेल स्टडी करून इथे वेळ घालवायला पाहिजे, तरच आपण बाकीच्या मंदिराशी आणि या शिल्पांशी तुलना करू शकतो. आपण जर ह्या मंदिराचा वास्तुशास्त्रीय आराखडा म्हणजेच आर्किटेक्चरल प्लॅनची जर माहिती करण्याचा प्रयत्न केला तर बाकीच्या मंदिराप्रमाणे सुद्धा हे या मंदिराला मुखमंडप, महामंडप, अंतराल आणि गर्भगृह अशी मांडणी केलेली आहे. आता मुखमंडप आणि महामंडप हे मंदिराच्या सुरुवातीला एक लहान प्रवेशद्वार असतं आणि तो मुखमंडप आहे. आणि नंतर मग जो आपण तो पास करून आतमध्ये जातो मध्यवर्ती भाग त्याला म्हणतात महामंडप. आणि हा भाग महामंडप आकाराने अष्टकोनी असून अतिशय विस्तीर्ण आहे आणि याच्या छतावर अतिशय कोरीव काम केलेले सिलिंग पण आपल्याला दिसते. ती चंदेल स्थापत्य शैलीचे उत्कृष्ट वैशिष्ट्य दर्शवते. नंतर आपण येतो ते अंतरालमध्ये, म्हणजेच महामंडप आणि मुख्य गर्भगृह यांना जोडणाऱ्या भागाला म्हणतात अंतराल. हे महामंडपाच्या तुलनेने थोडेसे अरुंद असते
आणि भक्तांना गर्भगृहासमोर उभे राहून दर्शन घेण्याकरता इथे जागा उपलब्ध करून देण्यात आलेली असते. आणि शेवटी आपण जे येतो ते गर्भगृहामध्ये मंदिराचा शेवटचा भाग म्हणजेच तो गर्भगृह आणि इथेच शिवलिंग प्रस्थापित झालेले आहे. ते आपण समोर जे बघतोय हे शिवलिंग आहे. आणि प्रवेशद्वारावर गंगा आणि यमुना यांच्या प्रतिमा तसेच विविध नक्षीकाम कोरलेले आपल्याला दिसते. मंदिराच्या गर्भगृहाच्या प्रवेशद्वारावर पण व्यवस्थित कोरीवकाम आहे. दुलादेव मंदिराचे मुख्य आकर्षण म्हणजे त्यातील वैशिष्ट्यपूर्ण शिवलिंग. या मंदिराच्या गर्भगृहात आपल्याला जे समोर दिसतंय ते एक भव्य शिवलिंग, याला सहस्त्र शिवलिंग असे सुद्धा म्हटले जाते. या एका मुख्य शिवलिंगावर तब्बल 1111 लहान शिवलिंग कोरलेली आहेत आणि ती सुद्धा तुम्ही जर झूम केलं तर तुम्हाला व्यवस्थित ती शिवलिंग आपल्याला दिसत आहेत. या मंदिराच्या बद्दल असे मानले जाते की समोर दिसणाऱ्या एका शिवलिंगाचे जर आपण दर्शन घेतल्यास आपल्याला 1000पेक्षा जास्त शिवलिंगाच्या पूजेचे फळ मिळते. माझ्याकडे तुम्हाला एक टीप आहे, ती म्हणजे तुम्ही जर खजुराहोला भेट देणार असाल तर हे मंदिर पाहण्यासाठी तुम्ही संध्याकाळची वेळ निवडा, कारण मावळत्या सूर्याच्या प्रकाशात या मंदिराचा जो दगड आहे सुवर्ण रंगासारखा चमकतो असं आम्हाला तिथूनच्या लोकल लोकांनी सांगितलं. तर अशी होती ही दुल्लादेव मंदिराची थोडीफार माहिती. आता आपण पुढे जाऊया ते मतंगेश्वर मंदिर. हे अशा प्रकारचे मंदिर आहे ते मतंगेश्वर मंदिर, जिथे असलेले शिवलिंग उत्तर भारतामधील सर्वात मोठ्या ऐतिहासिक शिवलिंगापैकी एक म्हणून मानले जाते. शिवलिंगाचं दर्शन घेण्याकरता आपल्याला साधारण 50 पायऱ्या चढून वरती जायला लागते. हे मंदिर आजही भाविकांसाठी जागृत स्थान आहे. आता आपण जातो तिकडे संध्याकाळची पूजा चालू आहे. शिवलिंगाची उंची जवळपास 8 फूट आणि घेर 4 फूट आहे. भारतातील सर्वात मोठ्या प्राचीन शिवलिंगापैकी ह्या शिवलिंगाला मानले जाते. साधारण हे मंदिर इसवी सन 900 ते 925च्या दरम्यान चंदेल राजा हर्षदो यांनी बांधले होते. खजुराहोच्या इतर मंदिराच्या तुलनेत या मंदिराची रचना अतिशय साधी आहे. याचे शिखर पिरॅमिड आकारचे असून त्यावर फारसे कोरीवकाम नाही. तर त्याला थोडीशी आपण आरती पण बघूया. कशी आरती जोरात चालू आहे. तर संध्याकाळी इथे ही मोठीच्या मोठी आरती होते आणि आम्ही त्या आरती बघण्याकरताच इकडे आलेलो आहे. अतिशय सुरेख असं हे ॲटमॉस्फिअर आहे. आजूबाजूला तुम्ही लोक पण बघा आणि आतमधला मंडपसुद्धा पण आतमधलं जे गाभारा आहे तो पण बघा किती सुंदर आहे. आणि शिवलिंग पण तुम्हाला अगदी व्यवस्थित इथे दिसते. उंचच्या उंच मोठं असं शिवलिंग आहे. तर असा होता आपला सदर्न कॉम्प्लेक्समधल्या मंदिराचा व्हिडिओ. आता पुढचा पार्ट 3मध्ये आपण वेस्टर्न कॉम्प्लेक्समधली मंदिरं बघू. तो सर्वात खजुराहोमधला मोठा असा कॉम्प्लेक्स आहे आणि अतिशय सुंदर मंदिर आपल्या पार्ट 3मध्ये बघायला मिळतील. सो थँक्स फॉर वॉचिंग. आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.